माझी ही स्पेशल रेसिपी चुलीवरच्या चवीची हॉटेलसारखी ग्रेव्ही असलेली तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता। चपाती, रोटी किंवा राईस अगदी कशाबरोबरही खाऊ शकता अशी ही सुंदर टेस्टी रेसिपी चिकन मलाईवाला। वाव, चिकन मलाईवाला। नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे माझी स्पेशल रेसिपी चिकन मलाईवाला। अरे हो, पण आज मी इथं सेट लावलेला नाहीये, तर माझी रेसिपी तुम्हाला मी करून दाखवणार आहे निसर्गरम्य वातावरणात शेतावर। तर चला जाऊया आपण शेतावर आणि बघूया चिकन मलाईवाला। आता आम्ही शेताकडे निघालोय, इथून शेत जवळच आहे आणि थोडी पाणी वाटत आहे। चल ग, चल पटापट। नेहा आपली तिकडे सामान घेऊन वाट बघते। हो चल, आम्ही आता शेतावर आलोय। हे बघा, इकडे शेत दिसतंय। आता आपण रेसिपीसाठी लागणाऱ्या चुलीची सोय करूया आणि रेसिपीला सुरुवात करूया। आपली चूल आता पेटलेली आहे। चिकन मलाईवालासाठी इथं मी चिकन 400 ग्रॅम घेतलेलं आहे। 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे। 4 छोटे मध्यम आकाराचे कांदे, त्याची मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे। 1 नारळाचं आपण पाणी घेतलेलं आहे। आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे। ही मलाई घेतलेली आहे, फ्रेश मलाई आहे आणि ती मी 1 वाटी घेतलेली आहे। इथं फोडणीसाठी घेतलेला आहे हिंग अर्धा चमचा, 1 तमालपत्र घेतलेला आहे, 3 लवंग आणि 3 काळी मिरी घेतलेली आहे। तिखट 2 चमचे, धना पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, कसुरी मेथी 1 चमचा आणि चवीपुरतं आपल्याला लागेल तेवढं मीठ घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे। आणि आपल्याला वरून लागली तर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि सर्वात शेवटी टाकण्यासाठी आपण इथं कोथिंबीर घेतलेली आहे। तर आता आपण चिकन मलाईवालाच्या कृतीकडे वळू। चूल पण छान पेटलेली आहे आणि कढई पण आपली तापलेली आहे। आता मी इथं साधारण 4 टेबलस्पून गोडं तेल टाकलेलं आहे। तेल आपलं चांगलं तापलंय। आपण आता फोडणीचं टाकूया साहित्य। याच्यामध्ये तमालपत्र, काळी मिरी आणि लवंग, हिंग टाकलेला आहे, याच्यामध्ये आता आपण सर्वप्रथम टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया। टोमॅटोची प्युरी आता आपली छान परतून झाली आहे। याच्यामध्ये आपण आता टाकूया कांद्याची पेस्ट, परतून घेऊया। कांदा आणि टोमॅटो आपला छान परतून झालाय। आता याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकूया आणि कच्चा वास निघून जाईपर्यंत आपण ही परतून घेऊया। चल, याच्यामध्ये आता आपण तिखट टाकून घेऊया। साधारण 2 चमचे मी तिखट टाकले। गरम मसाला टाकूया 1 चमचा, हळद टाकूया
धना पावडर टाकूया। हे छान मसाले सर्व मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे। आपले मसाले छान आता परतून झालेले आहेत। आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिकन। चिकनला मी फक्त हळद आणि मीठ थोडंसं लावलेलं होतं, बाकी काही लावलेलं नव्हतं। चिकन छान परतून घेऊया ह्याच्यामध्ये। आपलं छान आता परतून झालेलं आहे। याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत नारळाचं पाणी। हे मी एका मोठ्या नारळाचं पाणी घेतलेलं आहे आणि आत्ताच आम्ही तो नारळ फोडला आणि त्याचं पाणी घेतलेलं आहे ताजं। याच्यामध्ये आता आपण टाकूया कसुरी मेथी। कसुरी मेथी मी छान अशी थोडी हातावरती बारीक करून टाकते। आणि चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत। चिकनला आपल्या छान उकळी येत चालली आहे। आपण याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेऊया। आपण आता एक 5 मिनिटं चिकन छान शिजवून घ्यायचंय। त्याच्यावर आपण झाकण ठेवूया। चिकन आता छान झालेलं आहे। तुम्ही बघा, चिकन मी आता खाली उतरून घेतलेलं आहे आणि त्याची वाफ घालवलेली आहे। आता आपण याच्यामध्ये ही मलाई मिक्स करून घेऊया। छान फ्रेश मलाई आहे, घरच्या दुधाची मलाई आहे ही। छान आपण याच्यामध्ये सर्व मिक्स करून घेऊया मलाई। आणि हे 2 मिनिटं फक्त आपण आता चुलीवर ठेवून शिजवून घेणार आहोत। आपलं चिकन मलाईवाला तयार झालेला आहे। छान वास येतोय। मस्त मोकळ्या वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात आपण चिकन मलाईवाला कसं करायचं ते बघितलंय। आज आपण निसर्गाच्या सानिध्यात चिकन मलाईवाला ही रेसिपी बघितली। चुलीवर केलेली असल्यामुळे तिला अतिशय छान अशी टेस्ट आलेली आहे। शिवाय तिच्यामध्ये आपण नारळ पाण्याचा वापर केलेला आहे, मलईचा भरपूर वापर केलेला आहे। त्याच्यामुळे खूपच सुंदर अशी ही टेस्ट रेसिपीला आलेली आहे। तुम्हाला ही रेसिपी जर निसर्गाच्या सानिध्यात राहून करता आली तर तुम्ही नक्कीच करून बघा ती। आणि जरी नाही जमलं तरी तुम्ही घरात करून बघा आणि रेसिपी कशी झाली आहे, कशी तुम्हाला टेस्ट लागले याबद्दलच्या कमेंट मला तुम्ही नक्की कळवा आणि रेसिपी करून बघा। माझी ही स्पेशल रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा। मी अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी आणणार आहे। तर आता मी तुमचा निरोप घेते आणि भेटूया माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।